बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. सिंधुदुर्ग जिल्हा मुख्यालयासाठी जमिनी देऊनही पदरी निराशाच पडलेल्या रानबांबुळी ग्रामस्थांनी आता प्रस्तावित सिंधुदुर्ग नगरी नगरपंचायत निर्मितीला कडाडून विरोध केलाय. शासनानं विकास करण्याऐवजी आमच्या जमिनी कवडीमोल भावानं घेऊन बिल्डरांचे हित साधलंय असा गंभीर आरोप करत रानबांबुळी ग्रामसभेनं नगरपंचायत होण्यास 100% विरोध दर्शवलाय. हा अन्याय दूर न झाल्यास मोठ्या आंदोलनाची हाकही परशुराम परब यांनी दिली आहे. या महत्त्वपूर्ण ग्रामसभेला सरपंच परशुराम परब, उपसरपंच अंजली कदम, बबन काका, अशोक परब, तंटामुक्ती अध्यक्ष भाई गावडे, पोलीस पाटील प्रकाश मुनगेकर, ग्रामसेवक मनमोहन धुरी यांच्यासह रवळनाथ परब, शुभम परब, संजय लाड, सुहास बांबुळकर, सतीश परब, सुहास बांबुळकर, सुभाष बांबुळकर, चंद्रकांत ठाकूर, विलास डोंगरे, प्रसाद गावडे मोठ्या संख्येनं ग्रामस्थ उपस्थित होते. कारण का जर आपण मतदान करतो, आपला मतदानाचा हक्क आपण बजावतो, तर त्या मतदानामुळे आपल्याला झक मारून सरकारला आपल्या गावाचा विकास करावा लागेल. सरकार आपल्याला फुकट देत नाही, कारण का कोण का आपल्या खिशातून देत नाही. ते लोक काय, आपण ज्यावेळी त्यांना निवडून देतो ते निवडून जातात, प्रतिनिधित्व करतात आपल्या जिल्ह्याचं किंवा आपल्या गावाचं किंवा आपल्या राज्याचं. त्यावेळी ते विचार करतात की बाबा मला कुठे मतदान मिळालं आहे, ह्या गावात मला मतदान मिळालं आहे, त्या गावाचा विकास होणार आहे 100% आहे. त्यामुळे विकास होणार नाही नगरपालिका झाली म्हणून. आजपर्यंत झालाय जो विकास तो का आम्हाला बघितलाय. मी 90 सालापासून मी इथे गावाला आले. 90 साली साधारण जिल्ह्याचं काम चालू झालं, पण त्या टायमाला जो मी गाव बघितला तो आज गावामध्ये 10% पण त्याच्यात हे नाही. कारण का आपल्याला त्याचा तुम्हाला सामान्य माणसांना काय फायदा होणार. जर आपल्याकडे नगरपंचायत व्हायची असेल तर मला वाटतं एक त्याच्यामध्ये एक अट असेल की कदाचित 25 ते 50% पर्यंत आपल्याकडे शेतकरी हे व्यावसायिक असले पाहिजेत. आपल्या शेती व्यावसायिक मध्ये मोडतात, म्हणजे जे व्यवसाय करून आपला उदरनिर्वाह करतात. आपले सर्व शेतकरी इथे जर शेतकरी म्हणून कार्यरत असतील तर नगरपंचायत म्हणून तुम्ही उद्या शेतकरी म्हणून ज्या ठिकाणी आपण जाणार, उद्या आपण हक्काने या ग्रामपंचायतीमध्ये येतो, एखादा विषय घेतो, आपल्याला शेती नुकसान भरपाई असेल किंवा इतर कोणताही विषय असेल, त्यावेळी आपण हक्काने त्या ठिकाणी विचारू शकतो की आमचे नुकसान भरपाई. उद्या नगरपंचायत झाल्यानंतर तुम्हाला नगरपंचायतच्या सीओचा एक अधिकार असतो. नगरसेवक जरी असले, जरी आपले अधिकार असले तरी अधिकार हा सीओचाच असतो. सीओ ज्याप्रमाणे म्हणतील त्याप्रमाणे आपल्याला त्या ठिकाणी करावं लागतं. उद्या बांधकाम क्षेत्रासाठी लागणारी परवानगी आज तुम्ही कोणतेही एक छोटी जरी काढायची झाली तरी तुम्ही याच्यामध्ये काढू शकता. उद्या नगरपंचायत झाल्यानंतर तुम्हाला लागणारी जास्तीत जास्त कालावधी विविध प्रकारच्या मंजुऱ्या सोबत तुम्हाला घ्याव्या लागतात. यासाठी लागणारा वेळ, त्यानंतर तुमचं आर्थिक उत्पन्न महत्वाचा मुद्दा आहे. तुमचं जर वैयक्तिक माणसाचं उत्पन्न, आपल्या कुटुंबातले सर्व शेतकरी आहेत, शेतकऱ्यांचं जर वार्षिक मानसिक उत्पन्न जर वाढलं नाही तर तुम्हाला नगरपंचायतीच्या माध्यमातून वैयक्तिकरित्या काय मिळणार हे तुम्ही त्याचा विचार करा. भूसंपादनाच्या बाबतीत मी तुम्हाला सांगतो, कलम 127 खाली 1966 कलम 127 खाली ही जी जमीन संपादनची शिल्लक राहिलेली आहे, भूसंपादन कायदा काय सांगतो की जर ती जमीन तुम्ही वापरली नाही 10 वर्षात तर ती शेतकऱ्यांना परत करायची आहे, ती पण कम्पेन्सेशन देऊन. जर मी त्या 10 वर्षात त्याच्यात काजू कलमं लावली असतील, आंबा कलमं लावली असतील, केळीच्या बागा केल्या असतील, काही केलं असेल तर त्या डेव्हलपमेंटचा आज मला फायदा झाला असता. मग तुम्ही त्याच्यावरती नोटिफिकेशन करून ती जमीन तुम्ही तुमच्या ताब्यात का ठेवली. 1989 मध्ये पहिला, त्याच्यानंतर 93 मध्ये दुसरा GR आला आणि 1999 मध्ये तिसरा GR आला. 3 GR मध्ये मी जर फरक बघितला, तुम्ही तिन्ही GR तुमच्या समोर ठेवा. तिन्ही GR मध्ये फक्त काय केले त्यांनी, या GR मध्ये थोडीशी सर्वे नंबर तिकडे वळवले, तिकडचे तिकडे वळवले, परत शेवटचा जेव्हा GR आला तेव्हा होतं तसंच ठेवलं. फरक काही केला नाही, सेम टू सेम. आता मला सांगा, जर शासन आमच्याशी दिशाभूल करत असेल तर आमच्या शासनावरती त्यांच्या मदत आम्ही का करावी किंवा त्यांना सहकार्य का करावं शासनाला. दुसरी गोष्ट,
जे बारामती सारखा जो विभाग आहे, इरिगेशनचे 2 मीटर खाली पाईप गेलेले आहेत, त्यांना तिथे भूसंपादनाचा दाखला मिळतो. त्याच्यातल्या बऱ्याचशा जणांना नोकऱ्या मिळाल्या. आज तुम्ही ज्या नोकऱ्या बघताय ते देशस्थ लोक नोकऱ्या करतायत, त्यांना त्या कायद्याखाली नोकऱ्या मिळाल्या, कारण त्यांच्याकडे भूसंपादन दाखला होता. रेल्वे आणि तलाव सोडला तर प्राधिकरणाने एकाने दाखला केला काय? एक वेळ मला वाटते पप्पा होते इथे ग्रामपंचायत एक मुलाखत झाली होती TV9 चॅनलवरती, बरोबर पप्पा? त्याच्यानंतर मी पण माझे विचार मांडले होते, मी शेतकरी विचार मांडले होते माझे, की तुम्ही आम्हाला दाखले का देत नाही? आमची 90 जवळजवळ 70-80% जमीन तुम्ही आमची गावाची घेतली, आम्हाला दाखला कुठे आहे? मग आमचे जे सुशिक्षित बेरोजगार ज्या फिरत आहे त्याने कुठे जायचं? का नाही नोकरी तुम्ही प्राधान्य देत? तुम्ही पहिला आम्हाला दाखला द्या, भूसंपादन केल्या जमिनीचा आम्हाला तुम्ही दाखला द्या. हे जिल्हा मुख्यालयासाठी संपादित करून आपल्याला अल्प असा 120 रुपये दराने आपलं मोबदला दिलेला होता. तो काही लोकांनी मोबदला स्वीकारला, काही लोकांनी स्वीकारला नाही. परंतु आतापर्यंत ज्या गोष्टी घडत गेल्या त्या आमच्या गावाच्या जवळजवळ विरोधातच घडलेल्या आहेत असं मला वाटतं. आज सांगायचं म्हणजे ओरोस, रानबांबोळी, अनाव या तिन्ही गावच्या जरी जागा घेतल्या तरी रानबांबोळीचा जो हिस्सा शासकीय कामांसाठी जो घेतलेला आहे त्यामध्ये दाबाच्यावाडी धरणाला, तलावाला आपला किमान 60% जागा आपली आहे. सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशनला आपली जागा आहे. आणि आज जी अधिसूचित म्हणजे पारंपरिक निवासी झोन म्हणून पूर्वी होता तो कालच्या 24 मध्ये त्यांनी भविष्यकालीन विकासासाठी म्हणून एक सेरा त्याच्यावरती आणून ठेवलेला आहे. आणि 77.31 क्षेत्र हे आपले आज तिथे काही ग्रामस्थ आपलं तिथे काही म्हणजे विकसित करू शकत नाही. आणि आज मुख्यालयाच्या माध्यमातून हे जे काय होत आहे त्यासाठी आपल्याची सगळ्यांची मतं घेण्यासाठी आम्ही तुम्हाला बोलवलेलं आहे. प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे, प्रत्येकाने बोललंच पाहिजे. आणि ह्या गोष्टी जर आपण वरिष्ठ लेवलपर्यंत पोहोचवल्या नाही तर ते त्यांना समजणार नाही. कारण आपल्या गावची हानी किती झालेली आहे. कारण आपण सर्व शेतकरीच होतो. आजपर्यंत नाही म्हटलं तरी आपण शेती प्रत्येक ठिकाणी करत होतो. आणि ज्या जमिनी आमच्या गेल्या आहेत त्या शेतकऱ्यांना आतापर्यंत कुणालाही शासकीय नोकरीमध्ये कोणाला समाविष्ट अजूनपर्यंत कधीही कोणाला करून घेतलं नाही. विकास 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 काय आमच्या गावचा विकास आम्ही पण आतापर्यंत गावच्या माध्यमातून सर्वांनी आपण एकत्र येऊन केलेला आहे. रस्ते, पाणी, वीज प्रत्येक गोष्टी आपण आमच्या सगळ्याच्या सहकार्याने आज झालेला आहे. नगरपंचायत एक केंद्रशासित म्हणून त्याला नगरोद्यान म्हणून एक निधी येतो, आम्हाला पण माहिती आहे. तो निधी त्याला जास्त असतो, परंतु त्या निधीसाठी आम्ही आज भुलून जाऊन काही उपयोग नाही त्याचा. त्यामुळे आज असं माझं म्हणणं आहे की ही नगरपंचायत किंवा हे आज महसुली गाव हे केलेलं आहे त्याला आपला लोकांचा विरोध आहे की नाही हे आपल्याला आता थोडा वेळ दिसेलच. 56 लोकातले आम्ही किमान सगळ्यांना आव्हान केलं होतं. त्यावेळी शेवटच्या तारखेला आम्ही गेलो त्यावेळी आम्ही ही हरकत ठेवली. आम्हाला नगरपंचायतीमध्ये त्यावेळी आम्ही म्हटलं होतं आम्ही समाविष्ट होऊ शकतो, परंतु आमची अधिसूचित जागा आहे ती आमची नक्की सोडवा. परंतु आता आम्ही का त्यांच्यासोबत राहायचं हा माझं म्हणणं आहे. कारण हे तुम्ही आम्ही सगळं गावच करू शकतो. आणि जर असं असेल तर आपण त्यांना आंदोलनाच्या माध्यमातून दाखवूया.